जय शिवराय भावांनो. तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल सोप्या क्रिएशन लोकेस्टिंग अँड इंटरेस्टिंग एडिटिंग रिलेटेड्स व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे आपला. तर भावांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर एक नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब न करता माझ्या चॅनलच्या पुढे जाऊ नका. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण न्यू बॅनर एडिटिंग होणार आहे. बर्थडे बॅनर एडिटिंग. तर तुम्हाला मी सांगितलं असतं की मागच्या व्हिडिओमध्ये की पुढचा व्हिडिओ आपण बॅनर एडिटिंगवर घेणार आहे. तर भावांनो, आत्ता आपण न्यू ट्युटोरियल घेऊन आलो आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही अनेक लाईक केलं नसेल तर आजचा लाईक एम आहे भावांनो 10 लाईक. तर 10 लाईक पूर्ण करा भावांनो. व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. तर भावांनो, या व्हिडिओचे सगळे मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर तिथून जर तुम्हाला डाउनलोड करण्यास काही अडचण आली तर तुम्ही माझं सिम्पली टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि टेलिग्राम चॅनलचा आय डी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर भावांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही जर अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि इन्स्टा आय डी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर भावांनो, या व्हिडिओसाठी ह्या बर्थडे बॅनरसाठी आपल्याला PicsArt ॲपची गरज लागेल. तर मी PicsArt ॲप उघडतो. तर चला, तर वेळ न घालवता आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघण्यात मिळेल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला या प्लसच्या आयकॉनवर टच करून सिम्पली तुम्हाला इथून ऑल फोटोजवर जाऊन इथून मी जे तुम्हाला बॅनर दिलेला आहे तो बॅनर तुम्ही सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके. तर मी बॅनर सिलेक्ट करून घेतो. ओके. तर भावांनो, या बॅनरची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके. तर मी बॅनर घेतो. खूप कडक बॅनर आहे भावांनो. तर मी एक मिनिट, बॅनर खूप खाली आहे. तर भावांनो, मी हा बॅनर सिलेक्ट करून घेतला आहे. तर ओके. त्यानंतर सिम्पली इथे 12चा ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून, इथे क्रॉपचा ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून सिम्पली इथून 16:9 रेशो सिलेक्ट करून बरोबरचे नाव टॅप करून घ्यायचं. ओके. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून ॲड फोटोजवर टच करून इथून तुमचा फोटो तुम्ही ॲड करून घेतो. तर इथून मी माझ्या भावाचा फोटो ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर इथे बाजूला सेट करून घ्यायचं. ओके. अशा प्रकारे सेट केल्यानंतर त्याने सिम्पली तुम्हाला परत एकदा ॲड फोटोजवर जाऊन तुम्हाला अतुल भाऊ हा पेज ॲड करून घेऊ. अशा प्रकारे याला सिलेक्ट करून अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचं. ओके. अशा प्रकारे इथे सेट करून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा ॲड फोटोवरून जाऊन तुम्हाला इथून सिम्पली हा 4 डिसेंबरवाला पेज आहे तो पेज तुम्ही सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचा. तर हा मी पेज सिलेक्ट करून घेतो आणि इथे बरोबर वर सेट करून घेतो. ओके. अशा प्रकारे सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा ॲड फोटोवरून जाऊन इथून तुम्हाला एक पेज ॲड करून घ्यायचं आहे. ओके. तर पेजची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हा पेज आहे. तर आपणास वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या आनंद शुभेच्छा. तर सिम्पली मी याला ब्लेडवर टच करून याला स्क्रीन इफेक्ट देऊन तर अशा प्रकारे वाढवून इथे बरोबर इथे असं सेट करून घेतो. ओके. अशा प्रकारे मी सेट केल्यानंतर त्यानंतर मी हा थोडा अशा प्रकारे वर घेतो आणि इथे बरोबर असं करून घेतो. ओके. त्यानंतर सिम्पली परत एकदा तुम्हाला ॲड फोटोवर टच करून इथून तुम्हाला एक पेन जे ॲड करून घ्यायचं. ओके. तर मी पेन जे ॲड करून घेतो. तर हा पेन जे आहे याला मी ॲड वन करून सिम्पली ब्लेडवर टच करून स्क्रीनवर करून याला असं मोठं करून इथे क्लिअरमध्ये सेट करून घेतो. ओके. अशा प्रकारे सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा ॲड फोटोवर टच करून इथून जाऊन इथून तुम्हाला ओके एक मिनिट इथून तर मी इथून एक लालग्या कलरचा एक पेन जे ॲड करून घेतो. म्हणजे पिन ॲड करून घेतो. पिनसारखंच आहे ते आडवी रेष, म्हणजे थोडं 3D निऑनमध्ये वाटतं ते बघा. त्यानंतर सिम्पली तुम्हाला ब्लेडवर टच करून स्क्रीनवर टच करून ओके यात अशा प्रकारे ते तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे याला मोठं करून घ्यायचं आहे. ओके. आणि बरोबर अतुल आणि भाऊच्या मध्ये
बरोबर याला गॅपमध्ये ठेवून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे ठेवून घेतल्यानंतर सिम्पली मी थोडं अशा प्रकारे करून घेतो. ओके, त्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा ॲड फोटोवर टच करून येथून तुम्हाला शुभेच्छुक आणि सर्व मित्र परिवार अशा प्रकारचे 2 PNG तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे. ओके, या सर्व मटेरियलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, तर मी PNG ॲड करून घेतो. ओके, हे 2 PNG आहेत. तर अशा प्रकारे हे 2 PNG ॲड झालेले आहेत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे हे PNG मी लहान करून घेतो. ओके, ते अशा प्रकारे लहान करून घेतो आणि सर्व मित्र परिवार आहे तो पण PNG मी अशा प्रकारे येते बरोबर कडेला लहान करून हा पण मी लहान करून 1 मिनिट सेट करून घेतो. 2 मिनिटं थांबा. अशा प्रकारे तर येथे मी सेट करून घेतो. खूप बारकाईने करायला लागतं भावांनो, वेळ लागतो. बॅनर एडिटिंग एवढी सोपी नाही. तर मी अशा प्रकारे सेट केल्यानंतर तर मी 1 मिनिट तर मी अशा प्रकारे एवढं सेट केल्यानंतर सिम्पली मी याला अनेक एवढं असं मोठं करून घेतो. ओके, अशा प्रकारे मोठं करून घेतो. तर 1 मिनिट हा जरा मी बाजूला घेतो. ते जरा काम करायला जरा अडचण येते. ओके, इथे मी असं आणि अब्दुल भाऊ असं इथे ठेवतो आणि हा जो PNG आहे तो बरोबर अशा प्रकारे मध्ये सेट करून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून मी बरोबरच्या चिन्हावर टॅप करून घेतो. ओके, अशा प्रकारे तुम्हाला बरोबरच्या चिन्हावर टॅप करून घेतल्यानंतर 1 मिनिट लोड होते. त्यानंतर मी इथून मास्कवर जातो 1 मिनिट आणि हा जो बॉर्डर आहे म्हणजे रेषा दिसते ते खूपच कडक इफेक्ट आहे, तो सिलेक्ट करून बरोबर चिन्ह मी हा टॅप करून घेतो. ओके, अशा प्रकारे टॅप करून घेतल्यानंतर ओके अशा प्रकारे आपला बॅनर एडिटिंग होते. त्यानंतर सिम्पली तुम्हाला येथे हा बाणाच्या चिन्हावर टॅप करून हा जो PNG आहे गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर त्यानंतर सिम्पली तुम्हाला पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओके, पिक्सलॅब ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. न्यू टेक्स्ट इथून डिलीट करून इमेज साईजवर जाऊन कस्टमवर टच करून यूट्यूब चॅनल बॅनरवर टच करून ओके करून इथून कलरवर जाऊन इथून व्हाईट कलर सिलेक्ट करून प्लसवर टच करून इथून फ्रॉम गॅलरीवर जाऊन इथून तुम्हाला जो आता आपण PicsArtमधून फोटो ॲड करून घेतला होता बॅनर त्याला ॲड करून इथून आपल्याला म्हणजे इथून आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला समजलेलं आहे. इथून आपल्याला स्ट्रोक एनेबल करून याला आपण 3D शॅडो द्यायचा आहे बॅनर एडिटिंगला. ओके, हे खूपच ट्रेंडिंगला चाललेलं आहे 3D शॅडोज, त्यामुळे मी 3D शॅडो देतो. तर अशा प्रकारे तुम्ही इथून कोणताही 3D शॅडो देऊ शकता. ओके, बट कोणताही दिला तर खूप खराब दिसतो. तर हा ब्लॅकच 3D शॅडो खूपच कडक वाटतो, त्यामुळे मी ब्लॅकच देतो आणि अशा प्रकारे याला असं सेट करून घेतो. ओके, अशा प्रकारे सेट झाल्यानंतर येतं आहे लेअरची चिन्ह टॅप करून ही लेअर लॉक करून घेतो आणि एक्सपोर्ट चिन्ह टॅप करून कस्टम आहे त्याच्यावर टच करून अल्ट्रा करून हा बॅनर गॅलरीमध्ये सेव्ह करून घेतो. तर भावांनो, अल्ट्रामध्ये बॅनर सेव्ह केल्यानंतर तो आपल्याला बॅनर फुल HD आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होतो. तर भावांनो, आपला आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला तर एक नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भावांनो, अशाच नवीन व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भावांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.